रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यासाठी बहिणीच्या रूपाने स्त्री हवी आहे, लग्नासाठी पत्नीच्या रूपाने स्त्री हवी आहे. आम्हाला आई हवी, बहीण हवी, पत्नी हवी, मैत्रीण हवी, फक्त नको होती मुलगी. अरे जब हर माँ बाप चाहेगे बेटा ही, जब हर माँ बाप चाहेगे बेटा ही, तो बहू कहा से लाओगे. तुम्ही सगळ्यांनी विचार केला, आम्हाला फक्त मुलगा पाहिजे, वंशाचा दिवा, मुलगी नको. मग सून कुठून आणायची? काळाची गरज आहे माई बापांनो. स्त्री भ्रूण हत्या कुठेतरी थांबल्या गेली पाहिजे, कुठं कमी नाही हो स्त्री. आज कित्येक लोकांच्या घराचं लालन पोषण करणाऱ्या मुली आहे, आज कुठंच ती कमी नाही, प्रत्येक ठिकाणी ती आहे. कित्येक लोकांचा म्हणजे घर सांभाळती आज ती स्त्री, कुठंच कमी नाही आहे. म्हणून गोड गैरसमज आपल्यामध्ये आहे, तो आपण वेळीच दूर केला तर बरं होईल. नाहीतर आज परिस्थिती इतकी भयानक निर्माण झालेली आहे, कालांतरानं इतकी भयंकर निर्माण होईल. बघा सध्या आई बापाच्या डोक्याला टेल्लीम लागले, ज्यांना ज्यांना मुलं आहे ना, इतका मोठा प्रश्न त्यांच्या पुढे सध्या निर्माण झालेला आहे. फक्त लांबचे कोणी लोक दिसले तर दुसरं काहीच नाही. तुमच्या भागात एखादी मुलगी बघा, एवढंच. आता आम्ही कीर्तनकार लोक आहोत, आम्ही कंटिन्यू फिरणं असतं, फोनही वर तेच, घरी त्यांच्या गेलं की तेच. आता मध्यंतरी अमरावतीला काकाश्री, मी 2-2.5 महिन्यापूर्वीची गोष्ट, कीर्तन सेवेला गेली. रोजचा प्रवास वगैरे आहे, 2 दिवस त्या भागात सेवा. महाराजांना म्हटलं मी, म्हटलं आज आपण जरा थोडंसं ट्रॅव्हल्सने वगैरे असं प्रवास करूया. गाडी घरी लावली, मी अमरावतीमध्ये उतरले आणि जवळपास 40-45 किलोमीटर अंतर ते गाव होतं. आणि त्या गावात जाण्यासाठी मी बस पकडली. ज्या बसमध्ये आम्ही दोघं बसला, तर आमची चर्चा चालली महाराजांची माझी. आमच्या भाषेवरून बोलण्यावरून त्या महिलेला कळलं की हे आपल्या विदर्भातली दिसत, आपल्या भागातली दिसत नाही. भाषेवरून तिला कळलं की लांबचे. विचारलं कुठून आलात, म्हटलं नाशिक. नाशिक कोकण पट्टा तुमच्या जवळ आला ना, म्हटलं हो. मग ताई बघा ना तुमच्याकडे आमच्या मुलासाठी एखादी मुलगी, म्हटलं बघा आता हे ओळखणं पाळा कुठं सोयरीत जमायची इकडं. सध्या फक्त टेल्ली मासे लागले की फक्त मुलगी आपल्याला कुठूनही भागातून सून आपल्याला करून आणायची, एवढं डोक्यात टार्गेट झालंय. भयंकर परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. बघा कालांतरात इतकी भयानक होईल, छोटीशी जाहिरात पत्रिका तयार करावं लागेल, तिच्यावर असं लिहावं लागेल की आमचे चिरंजीव गावच्या मसोबऱ्यांना सोडण्यात येत आहे, सहकुटुंब सहपरिवार भोजनास यावी. माता माऊलीनो, तुमचा टाइमपास हवं, तुमचं मनोरंजन हवं, असा अजिबात उद्देश नाही. पण आज स्त्री भ्रूण हत्या गोहत्ये प्रमाण इतकं वाढलंय, सृष्टीचा समतोल बिघडला हो. कुठला ऋतू कधी चाल कुठं चालू आहे कळतंय का? सकाळी हिवाळा, दुपारी उन्हाळा, संध्याकाळी पावसाळा. शेतकरी लोक आहे आपण, चांगलं आहे का आपल्यासाठी ते? चांगल्या नाही ह्या गोष्टी आपल्यासाठी, पण कुठंतरी आपण जबाबदार आहे. म्हणून आज ही स्त्री भ्रूण हत्या आपणही करायची नाही आणि दुसऱ्यालाही करू द्यायची. जन्म झाला मुलीचा, दुःख व्यक्त न करता आनंद उत्सव साजरा करूया, स्वागत करूया मुलीच्या जन्माचे. सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे. स्वागत करूया मुलीच्या जन्माचे, जन्माचे सार्थक होईल या भारत भूमीचे. पाप नका करू त्या भ्रूण हत्येचे, स्वागत करूया मुलीच्या जन्माचे. जन्म झाला तर आनंद उत्सव साजरा. विठ्ठल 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 विठ्ठल. असो काय विषय चालला होता आपला महिला मंडळ? जागे ना तुम्ही सगळे. काय विषय चालला होता? मी कुठंही किती फिरून येऊ दे पण जागेवर येणार आहे. तुम्ही किती जागे आहात कीर्तनात हे मला बघायचंय. काय चाललं होतं आपलं? कीर्तन चाललं. हां कीर्तन चाललं, पण कीर्तनात मेन विषय आपला चाललेला आहे जयपाल राजाला सर्व मुली झाल्या, यावर आपण बोलतोय. तर राजाला सर्व मुली झाल्या, मुलगा नाही, उदास आहे. राणीला बजावून सांगतो, आतापर्यंत तुला सर्वांच्या सर्व मुलीच झाल्या, मुलगा झालेला नाही, पुन्हा मुलगी झाली तुझा मी त्याग करेल. बिचारी राणी नेहमी उदास असायची, जर मुलगी झाली पुन्हा तर काय करू, उदास आहे, चिंतातूर आहे. 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. राणीसाहेब
योगायोगाने राणीसाहेब प्रसूत झाल्या आणि योगायोगाने राणीसाहेबांना पुन्हा मुलगी झाली. मुलगी झाली राणीला, रडतीये काय करू, या छोट्याशा चिमुरड्या बाळाला घेऊन कुठे वनवन भटकू हो मी. ती रडतीये, पण तिची एक दाशी फार चतुर फार हुशार होती. राणीसाहेब मुलगी झाली ना, अव जरी मुलगी झाली कशाला चिंता करता, जरी मुलगी झाली तरी अशी अफवा फैलू आपण की तुम्हाला मुलगा झाला. एका ब्राह्मण देवताच्या हातून राजाला सांगण्यात आलं, महाराज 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 तुम्हाला मुलगा झाला. मुलगा झाला शब्द ऐकल्यावर इतका आनंद झाला, आनंदच होतो ना असा. मुलगा झाल्यानंतर दवंडी पिटवली, घरोघरी पेढे वाटण्यात आले, कारण मुलगा झाल्यानंतर पेढेच वाटायला सुरुवात करतात. इकडे हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली, आजी घरी फोन केला, मुलगा झाला. काय मुलगा झाला, खोकेचे खोके पेढ्याचे तुझून वाटायला. मुलगा झाला मुलगा झाला मुलगा झाला मुलगा झाला मुलगा झाला आनंदाने सांगणार. मुलगी झाले असं म्हणतच नाही. मुलगी झाली महिला मंडळ फेवरेट शब्द आहे बरं का तुमचा. प्रामाणिकपणाने कबूल हा, काय बोलता हो आपण मुलगी झाल्यावर बोला. फिंदारडी झाली, काटी झाली. मुलगी झाल्यानंतर फिंदारडी झाली असं म्हणता, मुलगा झाल्याच्या नंतर फिंदारडा झाला नाही. आमच्या वंशाचा दिवा आहे, असू द्या आमचा विरोध नाहीये. मुलगा वंशाचा दिवा असेल तर दिव्यातील ज्योत मात्र मुलगी. स्त्रीशिवाय पुरुष अधुरा आहे, पुरुषाशिवाय स्त्री अधुरी आहे. गाडी चालली आहे, दोन चाक आहे गाडीला, मागे पुढे झालं तर जमल का. दोन्ही चाक बरोबर चालले बाबा तरच गाडी चांगली चालल. मग संसार रूपी गाडीची स्त्री आणि पुरुष हे दोन चाक आहे, हे दोन्हीही बरोबर चालले तर संसाराचा गाडा आपला चांगला चालणार आहे. म्हणून मुलगा आणि मुलगी हा भेद मनातून काढा. विठ्ठल विठ्ठल, राजाला आनंद झाला मुलगा झाला म्हणून. पण राजाला ब्राह्मण देवताच्या हातून अजून एक सांगण्यात आलं, महाराज मुलगा झाला पण त्या मुलाचं तोंड तो 21 वर्षाचा भवस्तर पाहायचं. आली का पंचतात एवढ्या पोरींच्या पाटीवऱ्याचा जन्म झाला पण 21 वर्षाचा भवस्तर चेहराच पाहायचा नाही. राजा पुन्हा विचार करतो, मुलगा तर झाला ना, वंशाला दिवा तर मिळाला, आज नव्हे 21 वर्षाने चेहरा पाहिला पाहिजे. आता बघा मावशी, त्या ही जी मुलगी आहे ना, या मुलीला इकडे मुलांचे कपडे घालण्यात आले, सर्व मुलांचं शिक्षण देण्यात आलं. ही मुलगी मुलाच्या वेशामध्ये हळूहळू लहानची मोठी होती. बोलता बोलता 21 वर्ष पूर्ण. तुम्ही मला कस काय झाले ते कीर्तनात होत असतात. 21 वर्ष पूर्ण झाले, राजाच्या लक्षात आलं, आता चेहरा पाहिला हरकत. मोठ्या आनंदामध्ये राजा आपल्या मुलाच्या महालात आलेला आहे, आल्या बरोबर चेहरा पाहिला, वा किती सुंदर आहे माझा मुलगा, किती तेजस्वी. बोलता बोलता 21 वर्षाचा झालाय, मग लग्न करायला पाहिजे ना. ओ मामी बरोबर की नाही, लग्न करायला पाहिजे. सुंदर राजकुमारी का पाहिली, विवाहाची संपूर्ण तयारी केली. आजी तारीखही पकडली, हा जायचं ना लग्नाला. हो म्हणते आजी, हा सगळी तयारी जय्यत घरात सुरू आहे, त्या राजवाड्यात सुरू आहे. तारीख पकडली सर्व काही, पण मुलगी विचार करते, मी मुलगी आहे स्त्री आहे, स्त्री असताना दुसऱ्या स्त्री बरोबर कस काय विवाह होणार. आता पुढे भलतंच काही होण्यापेक्षा मला मरण आलेलं बरं, कारण हे जग फार वाईट आहे, सहजगते नाही जगू देणार मला. मी मेलेली बरी, त्या क्षणाला त्या मुलीने आपल्या राज्याचा त्याग केला. ही संपूर्ण घटना आपल्या महाराष्ट्राजवळील कर्नाटक राज्यामध्ये घडलेली आहे. कर्नाटक राज्यामधून ती मुलगी निघाली, ती आपल्या महाराष्ट्रात आली. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा आहे, त्या पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका आहे. त्या जुन्नर तालुक्यामध्ये आळ बेहल जिथं रेडा समाधी काका, पूर्वीला घनदाट तिथं जंगल होत, त्या जंगलात तिने प्रवेश केला. मोठं झाड पाहिलं, दोर अडकवलं झाडाला, थोडक्यात गळफास तयार केलाय ताई. दोन्ही हाताने गळफास पकडला, घेऊन गळ्यात अडकणार तेवढ्यात माझी माऊली ज्ञानोबा राय, निवृत्तीनाथ दादा, सपांग काका, मुक्ताबाई, चौघई भावंड तीर्थयात्रा करत नेमकं त्या वनातून जात आहे. त्यावेळेला माझी माऊली भगवंताचं गुणगान करताय, भजन करताय. माऊली राम कृष्ण हरी जय जय राम, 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 जय जय राम, राम कृष्ण हरी सावळे रामा.
मुली ज्ञानोबर आहे. त्या भजनाचा आवाज त्या मुलीने ऐकला, विचार करते मी मरणार आहे, हे जग सोडून मला जायचं आहे. पण वाटतं संतांच्या भजनाचा आवाज येतोय, जात्या वेळेस मी त्यांचं दर्शन घेतलं तर माझ्या जीवनात आल्याचं सार्थक होईल. सर्व संत आलेली आहे. ही त्या वृक्षावरून खाली उतरली, माऊलीला पाहिलं आणि साष्टांग दंडवत घातला, दर्शन घेतलं माऊलीचं. ही मुलगी त्यावेळेला एका मुलाच्याच वेशात होती, म्हणून माऊलींनी बघितलं, आशीर्वाद दिला, उठ मुला तुझं कल्याण हो. ही उठली आणि हसायलाच लागली. माऊली म्हणता, का हसता? महाराज जी, आत्ता तुम्ही म्हणालात की उठ मुला तुझं कल्याण. मी कुणी मुलगा नाही, मी मुलगी आहे, मी स्त्री आहे. माऊली बोलता, हा आमच्या मुखातून गेलेला शब्द आहे, तो खोटा ठरणार नाही. अरे बाबा, तो केला पुरुष उभा, तो केला पुरुष उभा, तो केला पुरुष उभा. माझ्या माऊलींनी स्त्रीचा पुरुष केला, ही झाली संतांची कर्तुम शक्ती. अकर्तुम शक्ती देवाची, रावणाने सीता मातेचं अपहरण केलं. माता लंकेमध्ये रावणाने सीता मैयेला नेलेलं आहे. लंकेत जायचं, रावणाचा वध करायचा, सीतेची सोडून करायची. पण आता लंकेत जाण्यासाठी समुद्र लागतोय. मग प्रभूंनी काय केलं, समुद्राच्या पाण्यामध्ये सेतू बांधला. सेतू म्हणजे काय? पूल तयार केला. प्रभू रामचंद्राने समुद्राच्या पाण्यावरती दगड तारवले. ही झाली देवाची अकर्तुम शक्ती, संतांची अकर्तुम शक्ती. रामेश्वर भट्ट मुंबाजी सारख्या माणसांनी माझ्या तुकोबऱ्याने इतका त्रास दिला हो. गोड असा सुंदर असा अभंग गाथा माझ्या तुकोबऱ्याने जो लिहिला होता, तो अभंग गाथा या काही दुष्ट लोकांनी इंद्रायणीच्या पाण्यामध्ये तो गाथा बुडवला. तुकोबर एक नव्हे दोन नव्हे 13 दिवस बिगर अन्न पाण्याचं इंद्रायणी काठी बसून आहे. देव आणि भक्त ही भावना त्यांच्यामध्ये शिल्लक आहे. अनेक नाव रूपाने तो पांडुरंग परमात्मा विटेवरती कटेवरती हात ठेवून विठ्ठल नावाने माझ्यासाठी आज उभा आहे, तो माझा आहे. अखंड भजन चाललंय. विठ्ठल माझा माझा विठ्ठलाचा. ही भावना ज्यांच्यात शिल्लक तिची संत आहे. इंद्राणीच्या पाण्यावरती अभंग गाथा कोरडास त्यांनी तारवला, संपूर्ण विश्वजनांना दाखवला. ही जरी संतांची अकर्तुम शक्ती तर अन्यथा कर्तुम शक्ती. शक्ती किती प्रकारची आहे? तीन. तर शेवटची अन्यथा कर्तुम शक्ती देवाची. वानरा हाती लंका घेबवली म्हणे तुका. प्रभू रामचंद्रांनी वानराच्या हातून युद्ध केले, लंका जिंकवली. वानर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला सांग, वानरामध्ये एवढं सामर्थ्य का महिला मंडळ युद्ध करू शकतील? ते ताई
वानर युद्ध करू शकणार नाही. ते सामर्थ्य ती शक्ती वानरामध्ये नाही तर माझ्या प्रभू रामचंद्रांमध्ये. की प्रभू रामचंद्रांनी वानराच्या हातून युद्ध केले, लंका जिंकवली, ही झाली देवाची अन्यथा कर्तुम शक्ती, संतांची अन्यथा कर्तुम शक्ती, जी म्हैस आहे, म्हशीचा पुत्रा रेडा. रेड्याच्या मुखातून श्रुती म्हणजे वेद बोलून घेतले. जड मूळ उद्धारिले, जड मूळ उद्धारिले, जड मूळ उद्धारिले, जड मूळ उद्धारिले. रे मुखी वेद बोलविले, रे मुखी वेद बोलिले, संत महिमा वर्णन कीर्ती, संत महिमा वर्णन कीर्ती. जड मूळ उद्धारिले, संत महिमा वर्णू किती, कारण रेड्याच्या मुखातून माऊली ज्ञानोबरांनी श्रुती म्हणजे वेद बोलून घेतले व निर्जीवंत चालवली. तेच कीर्तनाला घेतले अभंगाच्या प्रथम कडव्या. म्हैसी पुत्रा मुखी बोलविल्या श्रुती, चालविले भिंती बैसोनिया, चालविले भिंती बैसोनिया. चालविने भिंती बैसुने, जी म्हैसे म्हशीचा पुत्र रेडा. त्याच्या मुखातून माऊलींनी वेद बोलवले. ज्यावेळेला माऊली ज्ञानोपरे निवृत्तीनं दादा सोपन काका मुक्ताबाई चारीही मुलं एका संन्याशाची आहे म्हणून ब्राह्मण समाजाने त्यांना वाळीत टाकलं, पैठणला पाठवलं शुद्ध पत्र घेण्यासाठी. हे पैठणला आलेत, तिथे आल्यानंतर ब्राह्मण वृंदांकडे गेले आणि आपला परिचय करून देत आहे. माता रुक्मिणी, विठ्ठलपंत यांच्या आम्ही मुलं आहोत, आम्हाला शुद्ध पत्र हवंय. त्या ब्राह्मणाने यांचं बोलणं आहे ऐकलं आणि बोलताय, रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांचे तुम्ही मुलं आहात, तुम्हाला शुद्ध पत्र हवंय. ठीक आहे, प्रथम तुमचे नाव सांगा. चौघांना नावे विचारण्यात आली. निवृत्तीना दादाकडे पाहिलं, विचारताय आपला बोल तुझं नाव काय आहे, तर निवृत्तीना दादा सांगताय माझे नाव निवृत्ती आहे. निवृत्ती, निवृत्त आहेस, निवृत्त असताना प्रवृत्तीमध्ये कशाला रे आला, टिंगल करताय त्यांच्या नावाची, हसत आहे. मग सोपान काकाकडे पाहिलं, तुझा माझे ना सोपान आहे, सोपान सोपा आहेस, मग सोपा असताना अवघडत कशाला आला. मुक्ताबाईकडे पाहिलं, आपलं माझे ना मुक्ता आहे, मुक्ता म्हणजे मुक्त आहेस, मग मुक्त असताना बंधनामध्ये कशाला गालीस. माऊलीकडे पाहिलं, तुझा माझे नाव ज्ञानेश्वर आहे, कोणी प्रेमाने ज्ञानेश्वर म्हणते, कोणी प्रेमाने ज्ञानदेव म्हणते, कोणी ज्ञाना म्हणते, कोणी ज्ञानोबा म्हणते. ज्ञानेश्वर म्हणे लोक तुला, ज्ञानेश्वर म्हणता तू काय ज्ञानाचा ईश्वर आहे, ज्ञान देणार देवता आहेस, एवढं ज्ञान झालं का, लोक तुला ज्ञानोबा ज्ञाना म्हणायला लागले. सर्व हसताय, टिंगल करताय. माऊली बोलता, आमचा काय दोष, हे नावे आई वडिलांनी ठेवली, आमची आमची काय चूक आहे. तेवढ्यात एक रेडा पखालीनी पाणी वाहत होता. आजी पाणी वाहणाऱ्या रेड्याला ब्राह्मणाने पाहिलंय का, आणि माऊलीकडे पाहिल्याने बोलतो, ए ज्ञानोबा बघ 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 समोर बघ, तू रेडा दिसतोय का, पखालीने पाणी वाहणाऱ्या, त्या पखालीने पाणी वाहणारा आमचा हा जो रेडा आहे त्याचं नाव देखील ज्ञानोबा आहे. त्याचं नाव ज्ञानोबा, तुझं नाव ज्ञानोबा, मला सांग तुमच्या दोघांच्या नावात काय फरक आहे. माऊली म्हणतात, त्याचं नाव ज्ञानोबा, माझं नाव ज्ञानोबा, नावात काय, नावात काहीच नाही. आणि हे खरंच आहे का नावात काही, जगात पाहतो आपण हर प्रकारचे नाव, नाव गंगाधर, बिना आंघोळीचा महिना भर, नाव शांताबाई, भांडायला लागली कुत्र्याची आई, नाव अनिल कुमार, कुणाचं आणलं कीर्तनाला गेला तर चपला चोरून आणील, हे आण ते आण, नुसतं आणायचं काम. आता हे नाव मी घेतले, इथे बसलेल्या पैकी कुणाचे कुणाचे असतील मला माहितीये, ज्येष्ठ माझं बोलणं कोणी मनावर घ्यायचं नाही, कारण तुम्हाला उद्देश मी काही सांगत नाहीये, कारण अजून मला तुमच्या गावाच्या बाहेर पडायचंय. माझ्यासाठी तुम्ही सगळे संत मायबापा बापा आहात, सगळे सज्जन मंडळी आहात, माझ्यासाठी तुम्ही सर्व चांगले आहात, तुम्हाला मी अजिबात बोलू शकणार नाही, आमच्या तिकडचं घ्या. तर नावामध्ये काहीच नाही. माऊली बोलतात, त्याचं नाव ज्ञानोबा, माझं नाव ज्ञानोबा, नावात काय आहे, परंतु त्याचा आत्मा आणि माझा आत्मा तर एक आहे ना,
तेवढ्यामध्ये एका माणसाने त्या रेड्याच्या पाठीवरती चाबक मारला तर त्या चपका चेवळ माझ्या माऊलींच्या पाठी रुमटले हो, माझ्या माऊलीच्या पाठी रुमटले. कित्येक जण चक्रावूनच गेले पण काही दुष्टांना अजून राहवलं नाही. ए ज्ञानोबा, एवढं ज्ञान झालंय का आमच्या सर्व उभा राहिला? आम्हाला सांगतोय त्याचा आणि माझा आत्मा एक. मला एक सांग, वेद बोलता येत का तुला? हो. मग या रेड्याच्या मुखातून वेद बोलून दाखव. माऊली म्हणतो कुठला वेद बोलून दाखव? अरे ऋग्वेद बोलून दाखव, ऋग्वेद. पुढे झाले माऊली, माऊलीने रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा. माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद बोलून घेतले. रेडा प्राणी सगळ्यांच्या परिचयाचा आहे, इतका निर्बुद्ध प्राणी अजिबात त्याला अक्कल अक्कल नावाची चीज याच्यात नाहीच आहे. हा रस्त्यात बसला, उदाहरणार्थ घ्या, रस्त्यात बसलाय, ड्रायव्हर गाडी घेऊन चाललंय, हे आपल्या गाडीचे हॉर्न वाजू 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 नाजी हे थकून जाईल. पण रेडा जागचा हलणार सुद्धा हॉर्न वाजवण्याकडे असं पाहतो पण जागचा हलत नाही, इतका निर्बुद्ध. नावाप्रमाणे जन्माला आला हेला तेव्हा काय म्हणतात त्याला? पाणी वाहून मेला. हे आपल्या महाराष्ट्रात म्हण आहे. नेमकं जन्माला आलं छोटस पिल्लू तेव्हा काय म्हणता हो? इकडं आमच्याकडे पारडू म्हणता, इकडं पारडू. आता 25 किलोमीटर अंतर गेले की भाषा बदलत असतात. तिथं भरपूर आपलं अंतर आहेतच, परंतु इकडे विदर्भामध्ये त्याला हल्या म्हणतात. हा, कारण त्याचं हलत असतं ना, म्हणजे हल्या म्हणतात. पारडू म्हणतात, हल्या म्हणतात. थोडा मोठा झाला की टोनगा म्हणतो. थोडा मोठा झाला का हेला रेडाशे भरपूर त्याचे नाही, पण लहान आहे पारडू, आहे छोटं आहे पारडू. असताना याच्या मालकाने पिण्यासाठी सोडलं ना, हा प्रथम तर मालकाला दुसऱ्या देतो. मालकाच्या हातात अशी दुधाची बादली असते. बादली सह मालक उतन तडक तडक ते खाली पडतं, कस बस स्वतःला सावरत आणि मग मात्र त्या पारडूच्या तोंडराचा फटका असाच मारू. फटका बसल्याबरोबर हे जागेर आलं, शुद्धीर आला आणि त्याला कळत की आपला बहुतेक रॉंग नंबर लागला. आता आपल्या परिसरात जास्त म्हशी आहे की नाही? कमीच आहे, पण पंढरपूर भागात म्हशी पाहण्यासारख्या बरं का. खंड्याच्या खंड्या ही अशी दावण भाजली असते, याला पहिली म्हैस दिसती हे लगेच जातून प्यायला बी लागतो. आजी ती म्हैस अशी जोरात त्याला लाथ मारते, म्हणतो डबल रॉंग नंबर लागला, दुसऱ्या म्हशीकडे जातो. अशा म्हशीच्या लाथा खात खात शेवट जाऊन पोचतं आणि शेवट कोपऱ्यात एक म्हैस बांधली, तिने काही लाथ मारली का नसं मारली सांगा बरं? शाबास, कारण ती त्याची आई. सांगण्याचे तात्पर्य आम्हाला एवढंच आहे, रेडा इतका निर्बुद्ध प्राणी आहे, जी म्हैस लाथ मारत नाही तिला आई समजणारा. अशा प्राण्याच्या मुखातून माऊलींनी वेद बोलून घेतले. जगाच्या बाबतीत विचार केला तर या जगामध्ये दोन पाय असलेले काही पारडू आहे. माझं बोलणं कळतंय ना तुम्हाला? काहीला घरी गेल्यावर कळल. दोन पाय असले काही टोणगे, दोन पाय असले की रेडे, दोन पाय असले की हेले, की त्यांचा उद्धार करून घेण्यासाठी माझ्या माऊली ज्ञानोबऱ्यांसारखे संत अवतार घेतात. विठ्ठल विठ्ठल महिषी पुत्रामुखी बोलवणे चालविणे भिंती बैसुनिया. निर्जीव भिंत माऊलीने चालवली, भिंत चालवली. कथा भाग आपल्या सगळ्यांचा पाठ आहे. कथा सांगून तुमचा वेळ मी घेत नाही, कारण आपली वेळ आता संपली. जोरात टाळी वाजून भगवंताचं भजन. विठोबा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गातील देव दिकांना देखील आनंद महिला मंडळ घेता येणार नाही. हा आनंद फक्त आणि फक्त आपल्या भक्तांना घेता येत असतो. म्हणून हा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे. एक 2 मिनिटाचं भजन याच ठिकाणी सर्वांना आपण करायचं आहे. एकदा सर्वांनी हात राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 रा
नोहे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्तीजीवी उदका माझी वह्या ठेवणे कोरड्या दाखविणे रोकड्या विश्वजना निळा म्हणे तेही संगेची तरणे दिने उद्धरणे नवलकोन संतांचा महिमा सामान्य नाही असो आज या ठिकाणी खंडाळा तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या परिसरातील शारदीय नवरात्र उत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने माँसाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे राज्यस्तरीय महिला कीर्तन महोत्सव आपल्या खंडाळा नगरीमध्ये साजरा होतो आहे. सर्व आदरणीय पूजनीय मंडळी आपण आहात. सर्वांचा मोठा शुभाचा वाटा हे आपल्या कार्यक्रमामध्ये आहेतच. आणि आजचे जे कार्यक्रमाचे यजमान होते ते आदरणीय वर्षाताई नंदकिशोर जाधव, तर त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देईल. आई भगवतीच्या चरणी विनवणी प्रार्थना की यांच्या परिवारावरती आरोग्य ऐश्वर धनसंपत्ती सर्व काही प्रदान करोत. सर्व आपण आदरणीय भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित, सर्व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक वादक सुंदर प्रकारे सर्वांनी साथ केल्याबद्दल मनस्वी आभार. आमचे नाना आपल्या सर्वांच्या वतीने त्यांनी आमच्याशी संपर्क साधला, मला या ठिकाणी सेवा करण्यासाठी त्यांनी बोलवलं, त्यांना मी धन्यवाद देईन. वेळ आपली झाली आहे, माऊलीचं भजन करूया. सेवेला पूर्णविराम, एक अर्धा मिनिट आपल्या ठिकाणी घेते. विशेष सूचना सांगायची ती अशी, पूजनीय मातापिता आई वडिलांबद्दल बोधवचन असलेलं कॅलेंडर इथं उपलब्ध आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ते कॅलेंडर असू द्या. जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला, मायबाप केवळ कासी त्याने नजावे तीर्थासी, पुंडलिकाच्या सेवेमुळेच पंढरपुरामध्ये पुंडलिकाने जन्मा केला. आई वडिलाची तुम्ही सेवा कराल तर तुमचे मुलं तुमची सेवा करतील. तुझ्यासाठी आई वडील उपाशी राहिले, त्यांना उपाशी ठेवू नको. जीवनभर आई वडिलाची सेवा कर, कारण या पृथ्वीपेक्षा आई मोठी आहे, स्वर्गाही पेक्षा पिता उंच आहे. पुण्यवान मुलगा आई बापाला मानतो, आई बापाची सेवा करतो, पाप करणारा मानत नाही, असे गोड सुंदर असे बोधवचन असलेलं कॅलेंडर इथं उपलब्ध आहे. त्याची किंमत फक्त 20 रुपये. माता माऊलीनं घरात नेलं, भिंतीला लावलं असं म्हणू नका की आपले पैसे कावेरी ताईच्या घरात गेले. संपूर्ण विनिक सत्कार आहे ते. नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुका गोदावरी मय्येच्या काठावर वसलेले त्रिवेणी संगम असलेले तीर्थक्षेत्र सांगवी श्री पंचतत्व मुला आणि मुलींची वारकरी शिक्षण संस्था, कोणाला अनाथ मुलं जर आढळले माई बापांना अवश्य त्या लेकरांना आपल्या आश्रमात आणून पोहोचवा. मी निश्चित त्यांची आई होऊन सांभाळ करेन. माझा मोबाईल नंबर धन्यवाद. संस्थेचा ॲड्रेस कॅलेंडरवरती दिलेला आहे. शालेय ज्ञानावर अध्यात्म ज्ञानाचा वारसा, एखाद्या मुलीची इच्छा असेल कीर्तनकार होण्याची, मृदंगवादन बनण्याची, गायनाचार्य होण्याची, संपर्क साधा. सर्व सुविधा मुलींसाठी मुलांसाठी आपल्या आश्रमात आहेतच. जवळ हायस्कूल आहे म्हणून सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्या. श्री पंचतत्व वारकरी शिक्षण संस्था बऱ्याच दिवसापासून जी सुरू आहे, संस्थेला अधिष्ठान असणंही गरजेचं होतं. मी माझं परमभाग्य समजते ताई. नर्मदा मैया नर अधिक मदा, जिवंत व्यक्तीला सुख हास्य प्राप्त करून देणारी नर्मदा आहे. मृत्यू पावल्यानंतर मोक्षदायिनी मोक्ष प्राप्त करून देणारी नर्मदा आहे. आमच्या संपूर्ण परिवाराची नर्मदा मय्येने पायी परिक्रमा करून घेतली, मी माझं भाग्य समजते. मय्येने त्यांचं कार्य केलं, 4 महिने आई होऊन सांभाळलं. मनाला भावलं आपल्या आश्रमाला अधिष्ठान असणं गरजेचं आहे. मग नर्मदा मैया नर्मदेश्वर माऊली ज्ञानोबर आहे, तुकोबर आहे. राधाकृष्ण पंचतत्व मंदिराची उभारणी भव्य दिव्य स्वरूपात आश्रमात पूर्ण झाली आहे. कळसाचं काम सुरू आहे. मी आला म्हणजे अहंकार झळकणारे, तीळ भर जर अभिमान झाला मेरू पर्वता समान माझ्या भगवंताला वाटणारे. महाराजांनी माझे पती परमेश्वर आदरणीय सागरजी महाराज, महाराजांनी आणि आम्ही पुढाकार घेऊन आश्रम बांधला म्हणजे आमच्या दोघांचाच आहे असं नाही, आपल्या सर्वांचे लेकर घडणार आहे. एक वीट कॅलेंडरच्या माध्यमातून त्या मंदिराला लागल्या जावी एवढा आमचा उद्देश आहे. माता माऊलींनो बऱ्याच वर्षापासून 22-23 वर्षे झालीत कीर्तन सेवा अहोरात्र करतीये. जगात वावरत असताना अनेक आजारांनी लोक ग्रासलेले मी पाहिले. समाजाला या माध्यमातून आपलं काहीतरी देणं लागतं. कुणाला या ठिकाणी मोतीबिंदू झालेला असेल ठामपण इथून सांगेल मी तुम्हाला की ऑपरेशन करायची गरज पडणार नाही. खास कोरपडीपासून बनवलेला ड्रॉप इथं उपलब्ध आहे. 5 वर्षाच्या बाळापासून तर 100 वर्षाच्या आजी आजोबापर्यंत चालणार तो ड्रॉप आहे. पित्ताचा सांध्यांचा किडनी स्टोन कुठलाही शारीरिक व्याधी असेल तर संपर्क साधा. ज्ञानेश्वरा माऊली नारायणा.